महामार्गाच्या कामामुळे कशेडी बोगद्यातून वाहतूक सुरू. अवजड वाहनांसह सर्वच वाहनांना सार्वजनिक बांधकाम विभागाची परवानगी. कशेडी बोगद्यातून सुरू केलेली वाहतूक गौरी गणपती सणापर्यंत या मार्गावरून सुरू ठेवण्याची मागणी. मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी घाटातील वाहतूक पोलादपूरपासून सुमारे 6 किलोमीटर अंतरावर धामणदेवी दत्तवाडी गाव हद्दीत महामार्गावरून कशेडी बोगदा सुरू होणाऱ्या मार्गावर आज सार्वजनिक बांधकाम विभागाच्या आदेशानुसार वाहतूक सुरळीत सुरू करण्यात आल्याचे विश्वसनीय वृत्त हाती आले आहे. मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी घाटात पोलादपूरपासून धामणदेवी दत्तवाडी या 6 किलोमीटर अंतरावरील दुहेरी मार्गिकेचे काम पूर्ण झाले आहे. मात्र संबंधित प्रशासनाकडून काही अपरिहार्य कारणामुळे यापूर्वी कशेडी बोगद्यातून वाहतूक सुरू करण्यात आली होती. त्यानंतर पावसाळ्याचा मोसम लक्षात घेऊन आणि बोगद्यामध्ये पावसाचे पाणी टिपकत असल्याने संबंधित L&T कंपनी व सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी अवजड वाहतूक काही काळ बंद करून चारचाकी छोट्या वाहनांसाठी वाहतूक सुरू ठेवली होती. परंतु मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी नवीन महामार्गाच्या बोगद्यातून L&T कंपनी व संबंधित प्रशासन यांनी आज शनिवार दिनांक 17 ऑगस्ट रोजी वाहतूक सुरू करण्यात आली आहे. धामणदेवी दत्तवाडी येथून नवीन महामार्ग कशेडी बोगद्यामार्गे सुरू होत आहे. याच ठिकाणी जुन्या मार्गावरील बोगद्यामार्गे जाणाऱ्या समांतर रस्ता व्हावा या कारणास्तव जुन्या मार्गावरील वाहतूक बंद करून कशेडी बोगद्यामार्गे वाहतूक सुरू केली आहे. याच मार्गावरून कशेडी बंगला पंचक्रोशीतील जाणाऱ्या येणाऱ्या प्रवासी जनतेसाठी महामार्गावरून वळसा घालून वाहतूक सुरू ठेवण्यात आली आहे. मात्र कशेडी घाटातील जुन्या मार्गावरील धामणदेवी दत्तवाडीपासून ते जुन्या मार्गावरील अनुसया हॉटेल खेड तालुका हद्दीपर्यंत जुन्या मार्गावर ठिकठिकाणी खड्ड्यांचे साम्राज्य पसरले असून येणाऱ्या सप्टेंबर महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात गौरी गणपती सण जवळ येऊन ठेपलेले आहे. गौरी गणपती उत्सवाची आणि गणेश भक्तांची अडचण लक्षात घेऊन गणेश भक्तांना प्रवासादरम्यान कोणताही अडथळा निर्माण होऊ नये यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाने कशेडी बोगद्यातून सुरू केलेली वाहतूक गौरी गणपती सणापर्यंत याच मार्गावरून सुरू ठेवावी अशी मागणी प्रवासी जनता, वाहन चालक व स्थानिक नागरिकातून केली जात आहे. महामुंबईसह धनराज गोपाळ, पोलादपूर.